नमस्कार. परिपूर्ण किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट गुलाबजामुन कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याचे पीठ कसे भिजवायचे, गुलाबजामुनला क्रॅक पडू नये म्हणजेच गुलाबजामुन फाटू नये म्हणून काय काळजी घ्यायची, गुलाबजामुनला सर्व बाजूने एकसारखा कलर कसा येईल, गुलाबजामुन चपटे होऊ नये यासाठीच्या सर्व टिप्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. मी इथे विशाल कंपनीचे गुलाबजामुनचे प्रीमिक्सचे पाकिट घेतले आहे. हे 200 ग्रॅमचे आहे. यावर गुलाबजामुन कसे बनवायचे याची संपूर्ण माहिती दिली आहे. प्रथम पाक तयार करून घेऊ. यासाठी मी एक भांडं घेतलं आहे. यामध्ये 600 ग्रॅम साखर घालून घेतली. 600 ग्रॅम आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढी साखर असेल तेवढंच पाणी घालून घ्यायचं. गॅस पेटवून घ्यायचा आणि हे उकळायला ठेवून घ्यायचं. यामध्ये तुम्ही हिरवी विलायची घालू शकतात, नाहीतर वेलची पावडर घातली तरी चालेल. यामध्ये मी केशरच्या 5 ते 6 काड्या घालून घेतल्या. हे ऑप्शनल आहे. हे हलवून घ्यायचं आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. गॅस मी मोठाच ठेवला आहे. मोठ्या गॅसवर याला उकळी येऊ द्यायची. हे उकळल्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा. यानंतर 5 ते 6 मिनटं हे असंच उकळू द्यायचं. पाक तयार झाल्यानंतर बोटाने चेक केला तर तो फक्त चिकट जाणवतो. अशाच प्रकारचा पाक आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. पाक रेडी झाला आहे. गॅस बंद करून घेऊ. इथे मी प्रीमिक्स घेतले आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेतले तरी चालेल. हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. इथे तुम्ही बाउल वापरला तरी चालेल. यामध्ये असलेल्या गठुळ्या फोडून घ्यायच्या आहे, नाहीतर हे चाळून घेतले तरी चालेल. हे भिजवण्यासाठी इथे तुम्ही पाणी किंवा दूध काहीही एक वापरू शकतात. मी दूध घेतले आहे. हे भिजवताना लागेल तेवढं थोडं थोडं करून दूध वापरून हे भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर का दूध वापरणार असाल तर दूधच वापरा. याचे पीठ भिजवताना हलक्या हातानेच पीठ भिजवायचं. जास्त कसून पीठ भिजवायची गरज नसते. पीठ भिजवताना अगदी कडक असं नाही भिजवायचं. याचं पीठ भिजवताना सैल पीठ भिजवावं लागतं. याचे पीठ भिजवताना घट्ट झाले तर गुलाबजाम वळताना त्याला क्रॅक पडतात, म्हणजेच भेगा पडतात. तसेच गुलाबजामुन तेलामध्ये तळताना ते फुटतात. यासाठी हे पीठ लूज असं सैल असंच ठेवायचं आहे. इथे पीठ भिजवून झाले. 5 मिनटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. 5 मिनिटांनी पीठ पुन्हा एकसारखं करून घ्यायचं. याचे छोटे छोटे पाहिजे त्या आकारात हातावर गुलाबजामुन वळून घ्यायचे. प्रीमिक्सच्या पाकिटावर दिलेल्या माहितीनुसार याचे 35 ते 40 गुलाबजामुन तयार होतात. गुलाबजामुन वळल्यानंतर जर का त्याला भेगा पडत असतील तर तुम्ही थोडं 2 ते 3 चमचे दूध या पिठामध्ये घालून पुन्हा हे पीठ भिजवून घ्या आणि मग त्याचे गुलाबजाम करा. मी इथे सर्व गुलाबजाम तयार करून घेतले आहेत. एका साईडला मी तेल गरम करायला ठेवले होते. तेल गरम झाले आहे. यामध्ये एक एक करून गुलाबजाम टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवून घ्यायचा. गुलाबजामुन तळण्यासाठी इथे मी तेलाचा वापर केला आहे. तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. गुलाबजामुन तळण्यासाठी इथे मी पसरट भांड्याचा वापर केला आहे. सर्व गुलाबजाम एकाच टायमाला तेलामध्ये सोडून नाही घ्यायचे. गुलाबजामुन मी इथे 2दा करून तळून घेणार आहे. गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्या लगेच त्याला हलवायचे नाही. गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर थोड्या वेळाने ते वर येतात. त्यानंतर त्याला अधूनमधून एकसारखे हलवत राहायचे. गुलाबजामुन तळताना कढईमध्ये गुलाबजाम बुडतील इतपत तेल घालायचं, म्हणजे यामुळे गुलाबजामुन एका बाजूने चपटे होत नाही. गुलाबजामुन तळताना भरपूर असं तेल कढईमध्ये वापरायचे. गुलाबजाम तळताना अधूनमधून एकसारखे हलवत राहिल्यामुळे सर्व बाजूने त्याला एकसारखा कलर येतो. गुलाबजामुन तेलामध्ये सोडण्या अगोदर तेल अगदी कडकडीत असं गरम नाही करून घ्यायचं. तेल जर का कडकडीत गरम असेल तर गुलाबजाम सोडल्या ते लाल होतील आणि आतून तसेच कच्चे राहतील. ह्या काही बारीक बारीक टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेही रेडीमेड प्रीमिक्सचे गुलाबजामुन छान होतील. तेलामध्ये फुटणार नाही, वरतून कडक होणार नाही, भेगा पडणार नाही, चपटे होणार नाही. इथे गुलाबजामुनचा कलर चेंज झाला आहे. यानंतर गुलाबजामुन आपल्याला एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे ते सर्व बाजूने एकसारखे तळले जातील. छान असा तांबूस लाल कलर येईपर्यंत गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन तळून झाले आहेत. गुलाबजाम काढून घेऊ प्लेटमध्ये. यातलं तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
अशाच प्रकारे सर्व गुलाबजामुन मी तळून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर का कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असाच सपोर्ट करत राहा. तळलेले हे सर्व गुलाबजामुन आपल्याला पाक गरम असतानाच पाकामध्ये सोडून घ्यायचेत आणि चमच्याने खालीवर करून घ्यायचे. तुम्हाला जर का गुलाबजामुन जास्त गोड नको असतील तर यात दिलेल्या प्रमाणापेक्षा थोडी साखर तुम्ही कमी वापरली तरी चालेल. 1 तासासाठी हे गुलाबजामुन असेच मुरण्यासाठी झाकून ठेवून द्यायचे. इथे आपले रेडीमेड इन्स्टंट मिक्स प्रीमिक्स गुलाबजाम तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकतात 1 तासानंतर गुलाबजामुन पाकामध्ये मुरल्यानंतर अशा प्रकारे दिसतात. गुलाबजाम पाकामध्ये छान मुरले आहेत. तुम्हाला मी एक गुलाबजाम फोडून दाखवते. ही गुलाबजामुन खायलाही छान लागतात. अगदी मऊ अशी सॉफ्ट बनतात. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.